पालघर मध्ये झुंडबळी या घटना प्रकरणाला राजकीय रंग देणं चुकीचं असल्याचं वक्तव्य सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी सुद्धा केलंय. अतिशय चीड आणणारी आणि निंदनीय अशा प्रकारची घटना आहे. आणि एवढंच नव्हे, या लोकांनी ज्या लोकांनी हल्ला केला त्या साधू आणि त्यांच्या इतर दोन साथीदारांवर त्याला कुठलंही कारण नव्हतं. केवळ अफवेच्या आधारावर त्या भागात चोर फिरतायत या सबोबीखाली या तिघा लोकांची हत्या करण्यात आलेली आहे.